महाराष्ट्र शासनाचे शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर झाले असून कोल्हापूर विभागातून सांगली नगरपालिका आणि महापालिकेचे माजी नगरसेवक मुन्ना कुरणे यांना त्यांच्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल श्री शिवछत्रपती मार्गदर्शक क्रीडा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराबद्दल सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मुन्ना कुरणे यांचे अभिनंदन केले. आज महाराष्ट्र राज्याच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं शिवछत्रपती पुरस्काराचे क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व खेळाडूंची मार्गदर्शनाची छत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर केले. त्यामध्ये सांगलीतून कोल्हापूर विभागातून मला मार्गदर्शक पुरस्कार छत्रपती हा देण्यात आला. आजपर्यंत गेले 47 वर्ष मी क्रीडा क्षेत्रात काम करतो. बॉक्सिंग खेळाबरोबर इतर खेळामध्ये विकास कसा होईल याबद्दल लढत राहिलो. शेकडो खेळाडू आज प्रसिद्ध झालेले आहेत. आम्ही या सरकारचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो त्यांना की आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला या पदासाठी त्यांनी सिलेक्शन केलं आणि नाव जाहीर केलं. ही खेळाडूच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत एक चांगली बाब आहे, याची नोंद घेतली जाते असंच हे सरकार आहे. मला आशा आहे की याच्या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचं जे सरकार आहे ते क्रीडा क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करेल. नुकत्याच तिने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सीएम चषक या नावानं अनेक खेळाला ताकद देण्याचं काम केलंय. याच्या पुढच्या काळात सुद्धा हे गव्हर्नमेंट असंच सहकार्य करेल आणि क्रीडा क्षेत्र वाढवल अशी मला आशा आहे. धन्यवाद. जे खऱ्या अर्थानं निष्ठेने काम करणारे खेळाडू आहेत, मार्गदर्शक आहेत, यांना या ठिकाणी छत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केलं. खेळाडू निर्माण केले, काही खेळाडू राज्य स्तरावर जाईल झाले.